So hello dear students, in this video we shall discuss some newly added points in the chapter alcohols, phenols, ether and aldehydes, ketones and carboxylic acid. ह्या नव्या syllabus मध्ये काही points, there are some laboratory tests are added and that we shall see. I have just read that new syllabus which is appeared in the form of PDF file. So just there are certain points that I will show here. समजा तुम्हाला एखादा कंपाऊंड दिला and if you are provided and if somebody asks you if this is the alcohol, whether can you identify this is alcohol or not. समजा तुम्हाला एखादा अल्कोहोल दिला, कसं ओळखशील बाबा हा अल्कोहोलच आहे. किंवा somebody provided you ketone, how will you identify that is ketone, तो केटोनच आहे कसं ओळखताल. Somebody provided you carboxylic acid, how will you identify that that given compound is carboxylic acid. So for carrying out such identification tests of different organic compound, we should have the well equipped, well instrumented lab. सगळ्यात अगोदर आपल्याकडे एक लॅबोरेटरी असणं गरजेचं आहे. त्या लॅब मधल्या केमिकलच्या सहाय्यानं that given compound we can identify whether this is alcohol or ketone or carboxylic acid or phenol. We have seen 3 tests in the case of aldehydes. Aldehydes आपण 3 पाहिल्या. That one is Sheep's test, another one is Tolan's test, and third one is your Fehling test. तर त्या टेस्ट जशा आपण अल्डिहाइड कसा ओळखतो, these are the tests for the identification of aldehydes. तसं मग बाकीच्या सुद्धा टेस्ट त्यांनी या नवीन सिलेबस मध्ये काही टाकलेले आहेत, that we should know as a chemistry student. तर फर्स्ट टेस्ट आहे लॅबोरेटरी टेस्ट मध्ये अल्कोहोल, हाऊ टू आयडेंटिफाय अल्कोहोल. सो द फर्स्ट टेस्ट इज लिटमस टेस्ट. तर लक्षात घ्या, अल्कोहोल्स आर नॉट ऍसिडिक, दे आर न्यूट्रल. ते कसे आहेत, उदासीन आहेत. त्याच्यामुळे ते लिटमस कागदाची टेस्ट, लिटमस पेपरची टेस्ट दाखवत नाहीत. ना ते ब्ल्यूला रेड करतात, ना रेडला ब्ल्यू करतात, काहीच करत नाहीत. त्याच्यामुळं लिटमस वरून आपण अल्कोहोल ओळखू शकत नाही. वी कॅन आयडेंटिफाय द अल्कोहोल बाय डुईंग धिस टेस्ट. वेन एनी अल्कोहोल रिएक्ट्स विथ सोडियम मेटल, 2 सोडियम मेटल घ्या, 2 अल्कोहोल आपण पाहिली रिएक्शन. काय करायचंय, रिमूव्हल ऑफ H2 गॅस आणि Na त्याच्या जागी जाणार आहे. 2 ला 2, R ला R, O ला O, Na, सोडियम अल्कॉक्साइड. सोडियम अल्कॉक्साइड आपण प्रिपेअर केला होता. ते काही का असेल, आपण ज्यावेळेस तुम्ही टेस्ट ट्यूब मध्ये घेतला, जर तुम्ही हे सगळी रिएक्शन केलात आणि तुमच्या त्या टेस्ट ट्यूब मधून जर हायड्रोजन गॅस जर बाहेर आला, इफ हायड्रोजन गॅस इज लिबरेटेड, देन वी कॅन से that is alcohol. तर अल्कोहोल कसा ओळखायचा, बाय द लिबरेशन ऑफ हायड्रोजन गॅस. तर ही टेस्ट करायची. मेटल, सोडियम मेटल बरोबर अल्कोहोलला टेस्ट ट्यूब मध्ये टाकायचे. जर हायड्रोजन गॅस लिबरेट झाला तर तो अल्कोहोल. दुसरा आहे फिनॉल. फिनॉल मात्र ऍसिडिक आहेत, आपण पाहिले ऍसिडिटी ऑफ फिनॉल. फिनॉल चेंजेस द ब्ल्यू लिटमस इनटू रेड. हे काय करतात, ब्ल्यू लिटमस पेपरला जर फिनॉल मध्ये बुडवलं तर तो कशात रूपांतरित होतो, रेड. पण ह्या टेस्टवरून आपण नुसतं फिनॉल आहे म्हणू शकणार नाही, कारण दिस टेस्ट इज ऑल्सो शोन बाय कार्बॉक्सिलिक ऍसिड. मग तो कार्बॉक्सिलिक ऍसिड पण असू शकतो, दॅट मे बी कार्बॉक्सिलिक ऍसिड, बिकॉज दिस टेस्ट इज शोन बाय carboxylic acid also. Blue litmus paper changes to red in the case of carboxylic acid also. So we can't determine whether it is phenol or carboxylic acid by doing this litmus test. मग पुढे जायचं आहे आपल्याला बेस बरोबर. काय करायचं आहे, टेक फिनॉल, दिस फिनॉल ऑन रिएक्शन विथ बेस. त्याची बेस बरोबर रिएक्शन करायची. बेस बरोबर रिएक्शन केल्यानंतर तुम्हाला माहिती आहे काय फॉर्म होतं, इट फॉर्म्स फिनॉक्साइड आयॉन, O- Na plus H2O. This is phenox, sodium phen oxide. Sodium phen oxide. This sodium phen oxide हा तयार झालेला आहे. या टेस्ट ट्यूब मध्ये नंतर आपण टाकायचं ऍसिड HCl टाकले अगेन द सेम दॅट फिनॉक्स, सोडियम फिनॉक्साइड आयॉन फॉर्म्स PPT ऑफ फिनॉल. जर त्या टेस्ट ट्यूब मध्ये असा टर्बिड PPT, जर गढूळ घट्ट दह्यासारखा जर PPT बनला, तर समजायचं की तो दिलेला कंपाऊंड कोण आहे, फिनॉल आहे. फिनॉल NaOH, सोडियम फिनॉक्साइड, त्याच्यात HCl टाकायचा. HCl टाकल्या तिथे तुम्हाला टेस्ट ट्यूब मध्ये काय दिसेल, ऍट द बॉटम यू विल फाइंड द PPT. घट्ट असा एक PPT तयार होईल. तो PPT झाल्या समजायचं की तो कोण आहे, फिनॉल आहे. आणि राहिलेला हा OH इकडे गेला, NaCl. तर बाजूला काय तयार होईल, सोडियम क्लोराईड. तिथंच टेस्ट ट्यूबच्या मध्ये सोडियम क्लोराईड. तर ही आहे
फिनॉल ओळखण्याची टेस्ट. जर पीपीटी मिळाला फिनॉल बरोबर NaOH आणि नंतर सेकंड स्टेपमध्ये HCl टाकल्यानंतर. नेक्स्ट आहे हाऊ टू आयडेंटिफाय इथर्स. इथरला कसं होतं, जनरली रिमेंबर व्हेरी वेल, द इथर्स आर न्यूट्रल. अगेन दे डोंट रिॲक्ट विथ डायल्यूट ऍसिड्स. ते डायल्यूट ऍसिड बरोबर रिॲक्ट करत नाहीत ना, बेसिस बरोबर रिॲक्ट करतात, कशाबरोबरच करत नाहीत. दे डोंट रिॲक्ट विथ ऑक्सिडायझिंग एजंट्स, दे डोंट रिॲक्ट विथ रिड्युसिंग एजंट्स. ते रिड्युसिंग एजंट बरोबर पण रिॲक्शन करत नाहीत. नाव दीज इथर्स देन ओनली रिॲक्ट विथ कॉन्सन्ट्रेटेड ऍसिड. ते फक्त कोणाबरोबर रिॲक्शन करतात, कॉन्सन्ट्रेटेड ऍसिड. टेक दिस इथर. दिस इथर ऑन रिॲक्शन विथ कॉन्सन्ट्रेटेड HCl और H2SO4. कोणताही घ्या, HCl घ्या किंवा H2SO4. कॉन्सन्ट्रेटेड, कोल्ड कॉन्सन्ट्रेटेड, थंड आणि सहत सल्फ्युरिक आम्लाबरोबर इथरची. व्हॉट हॅपन्स, दिस इथर ॲज ऑक्सिजन लोन पेअर्स ऑन द ऑक्सिजन. दिस ऑक्सिजन अब्स्ट्रॅक्ट द प्रोटॉन. हा प्रोटॉन काढून घेतो. मीन्स इट ऍक्ट्स ॲज हिअर लेविस बेस. हा कशाचं काम करतो, लेविस बेसचं काम करतो. लेविस बेस म्हणजे इलेक्ट्रॉन त्या हायड्रोजनला देणारा, इलेक्ट्रॉन घेणारा लेविस ऍसिड. नाही, इलेक्ट्रॉनची पेअर या प्रोटॉनला देतो आणि प्रोटॉनला उडून घेतो. अँड फॉर्मेशन ऑफ R-O-R here H, एक लोन पेअर प्लस चार्ज. दिस इज द ऑक्झोनियम साल्ट ऑफ इथर. आणि राहिलेला कोण राहिला मग, H गेल्यानंतर HSO4 मायनस. आणि ह्या ऑक्सिजनला 3 व्हॅलन्सी आल्या, कारण हा ऑक्सिजनला दिस प्रोटॉन गेट अटॅच्ड टू ऑक्सिजन, देअरफॉर ऑक्सिजन इज ट्रायव्हॅलंट अँड ट्रायव्हॅलंट ऑक्सिजन हॅव्हिंग प्लस चार्ज अँड दिस प्लस इज सॅटिस्फाईड बाय दिस सल्फेट, बायसल्फेट आयॉन मायनस. तर हा तयार झालेला ऑक्झोनियम सॉल्ट, इट इज वॉटर सॉल्युबल साल्ट. दिस क्लिअर वॉटर सॉल्युबल साल्ट जर हा तयार झालेला कंपाऊंड जर पाण्यात टाकल्यानंतर जर विरघळला तर आपण समजायचं की तो कोण आहे, इथर आहे. सो इन दिस फॅशन वी कॅन डिटरमाइन वेदर द गिव्हन कंपाऊंड इज इथर ऑर नॉट बाय कॅरिंग आउट टेस्ट विथ कॉन्सन्ट्रेटेड कोल्ड H2SO4. The next is ketones. How to identify ketone? Take any ketone. Suppose I am taking one ketone, acetone घेऊयात आपण, CH3 C double bond O CH3. This is acetone. This acetone बघा आपल्याला करायचे. This test is also called sodium nitroprusside test. What is sodium nitroprusside? इथे मी फॉर्म्युला काढले बघा. This is sodium nitroprusside. Na2FeCN5NO. This is sodium nitroprusside. मी जर ह्याचा जर हा 2 Na काढले तर याच्यावर कोणता चार्ज येईल, 2 Na म्हणजे एका Na वर 1 प्लस, 2 Na वर 2 प्लस, ह्याच्यावर जर 2 प्लस आहे तर याच्यावर काय येईल, 2 मायनस. अँड दिस ऍसिटोन when reacts with sodium nitroprusside CN5NO2 minus and ह्या दोघांना अगोदर टाकायचे अँड व्यवस्थित शेक करायचं, मिक्स करायचं. आफ्टर मिक्सिंग वी हॅव टू ऍड NaOH. देन वी हॅव टू ऍड NaOH. NaOH ऍड केल्यानंतर काय करतो, दिस OH मायनस, दिस बेस अब्स्ट्रॅक्ट्स दिस प्रोटॉन ऑन द अल्फा कार्बन. ह्या कार्बनवरचा प्रोटॉन काढतो. तर हा प्रोटॉन काढल्यानंतर द नेक्स्ट स्टेप मध्ये काय बनेल, ह्याचा CH3 C डबल बॉन्ड O CH2 minus. This is the carbanion form and this carbanion then reacts with sodium nitroprusside. ह्या सोडियम नायट्रोप्रुसाइडच्या ह्या नायट्रोप्रुसाइड आयॉन बरोबर कंबाईन होतो आणि कंबाईन झाल्यानंतर काय तयार होतं बघा, कॉम्प्लेक्स कसा तयार होतो, Fe ला Fe CN5NO कंसात इन ब्रॅकेट CH3 CO CH2 मायनस. मग हा 1 मायनस आणि हे 2 मायनस, मी डायरेक्ट आता ब्रॅकेटवर लिहिलोय 3 मायनस CH3 CO CH2 चा 1 मायनस आणि हे 2 मायनस, दिस मायनस अँड दिस 2 मायनस, दे टोटली कंबाईन टू फॉर्म 3 मायनस and this complex is formed and if that complex is formed it is red color. जर लाल कलरचं जर सोल्युशन आपल्याला जर तिथं मिळालं
तर आपण समजायचं की दिलेला मॉलिक्यूल काय आहे, कीटोन. कीटोनला अगोदर नायट्रोप्रोसाईडच्या सोल्युशन बरोबर शेक करायचं, मिक्स करायचे. देन ॲड NaOH ड्रॉप बाय ड्रॉप. कसं ॲड करायचं, ड्रॉप बाय ड्रॉप ॲड करायचे. ड्रॉप बाय ड्रॉप ॲड करत गेल्यानंतर द NaOH abstracts the proton, the anion, carbon ion is formed. This carbon ion combines with this nitroproside to form a red colored complex. And if this red colored complex is formed, then we can identify that this given compound is ketone. हा दिलेला कंपाऊंड काय आहे, कीटोन आहे. नेक्स्ट लास्ट टेस्ट आहे हाऊ टू आयडेंटिफाय कार्बॉक्सिलिक ऍसिड. एक तर आताच पाहिले लिटमस टेस्ट, जे फिनॉल देतात तेच. ते ऑल्सो चेंज द ब्ल्यू लिटमस इनटू रेड, बट वी कांट आयडेंटिफाय कार्बॉक्सिलिक ऍसिड बाय धिस टेस्ट, कारण ही टेस्ट फिनॉल पण देतो, फिनॉल सुद्धा ह्यांची टेस्ट देतो. त्याच्यामुळे आपल्याला नेक्स्ट टेस्टकडे जायचे, कोणती, सोडियम बायकार्बोनेट टेस्ट. आता सोडियम बायकार्बोनेट टेस्टसाठी काय करायचे, टेक एनी ऑर्गॅनिक कंपाऊंड कंटेनिंग COOH ग्रुप. असा कुठलाही ऑर्गॅनिक कंपाऊंड घ्यायचा ज्याच्यात काय आहे, कार्बॉक्सिलिक ग्रुप आहे. अँड दिस कार्बॉक्सिलिक ऍसिड कंपाऊंड ट्रीटेड विथ सोडियम बायकार्बोनेट. सोडियम बायकार्बोनेट बरोबर ट्रीट केल्यानंतर इट विल फॉर्म R' डबल बॉन्ड O Na+. आपण पाहिले कार्बॉक्सिलिक ऍसिडच्या कार्बोनेट आणि बायकार्बोनेट बरोबरच्या रिएक्शन काय तयार होतो, अगोदर सोडियम साल्ट ऑफ कार्बॉक्सिलिक ऍसिड आणि रिमूव्हल ऑफ CO2 अँड H2O. सोबत काय गेलं, H2O, इथला H, इथला H, इथला एक O आणि CO2 कोण गेलं, CO2. द CO2 एफर्वसन्स, द ब्रिस्क एफर्वसन्स, याला काय म्हणायचं, जर तुम्ही हे टाकल्या या मिक्सचर मधून जर कार्बन डायऑक्साईडच्या व्हेपर, जसं की तुमचा स्प्राईट वगैरे तुम्ही एखाद्या ग्लासमध्ये ओतल्यानंतर त्याच्यातून जशा बबल्स बाहेर येतात, तशा बबल्स ह्या तुमच्या टेस्ट ट्यूब मधून अशा बाहेर यायला लागतील. अँड दोज बबल्स आर ऑफ नथिंग बट दीज आर द बबल्स ऑफ कार्बन डायऑक्साईड. ब्रिस्क एफर्वसन्स, ब्रिस्क एफर्वसन्स मीन्स विगरस कमिंग आउट ऑफ द एअर बबल्स ऑफ कार्बन डायऑक्साईड. कार्बन डायऑक्साईडची एअर बबल बाहेर यायला लागतात. याच्यावरूनच आपल्याला आयडिया आलेली असते. And then this formed sodium salt after addition of HCl. परत तुम्ही याच्यात जर काय केलात, HCl ऍड केलात, you will get the PPT. तुम्हाला काय मिळतो, PPT मिळतो अगेन ऑफ कार्बॉक्सिलिक ऍसिड. परत तुम्हाला कार्बॉक्सिलिक ऍसिडचा हा याची तर जातो, NaCl कंबाईन होतो, अगेन यू गेट बट इन द फॉर्म ऑफ PPT भेटतो. PPT आत्ताच इथं फायला होता, घट्ट दह्यासारखा पदार्थ तयार होतो. याच्यावरून आपण ओळखू शकतो की हा दिलेला CO2च्या बबल्स बाहेर निघाल्या. We can determine that the given compound is carboxylic acid. Okay. Now, and the next very important test is ester test. कोणती टेस्ट आहे, ester test आहे. In this ester, आता ester कसा तयार होतो तुम्हाला माहिती आहे, any carboxylic acid on reaction with alcohol and we have to add 1 drop of concentrated H2SO4 in the mixture. 1 drop of कॉन्सन्ट्रेटेड H2SO4. आणि इस्टर तयार होण्यासाठी काय लागतो, कार्बॉक्सिलिक ऍसिड अँड अल्कोहोल. टेक एनी अल्कोहोल, सपोज आय हॅव टेकन मिथाइल अल्कोहोल. दिस मिथाइल अल्कोहोल, 1 ड्रॉप H2SO4 आणि COOH. या दिस मिक्सचर इज हीटेड इन द वॉटर बाथ. वॉटर बाथ, पातेल्यात पाणी घेऊन त्या पाण्यामध्ये हे मिश्रण तापवायचे फॉर 5 मिनिट्स. वॉटर बाथ मध्ये पातेला असतं, त्या पातेल्यामध्ये दिस मिश्रण एका बिकर मध्ये मिक्स करून दॅट हॅज टू बी हिटेड फॉर 5 मिनिट. 5 मिनिट हीट केल्यानंतर हे जे बनलेलं टोटल रिएक्टिव्ह मिक्सचर आहे, दिस रिएक्टिव्ह मिक्सचर इज पोर्ड इन टू द बिकर कंटेनिंग वॉटर. मग एका बिकर मध्ये बाजूला काय घ्यायचे, पाणी घ्यायचे अँड इन दॅट वॉटर, त्या वॉटरमध्ये हे टोटल मिक्सचर टाकायचे. ॲज वी ऍड दिस मिक्सचर इन टू द वॉटर, बाजूला दुसऱ्या कोल्ड वॉटरमध्ये अगोदर हीट केले वॉटर बाथमध्ये 5 मिनिटासाठी याला. अँड देन दिस आफ्टर हॉट मिक्सचर, दिस हॉट मिक्सचर इज देन मिक्स्ड ऑर ऍडेड ऑर पोर्ड, ओतायचे कशात, पाण्यात.
पाण्यात ओतल्या ओतल्या यू विल स्मेल ए फ्रुटी वॉटर. तुम्हाला त्या पाण्याचा टाकल्या अशा वेगवेगळा स्मेल यायला लागेल. आता मग तुम्ही कोणता कार्बॉक्सिलिक ऍसिड घेतलात, कोणता अल्कोहोल, किती कार्बनवाला अल्कोहोल आहे, किती कार्बॉक्सिलिक ऍसिड कार्बनवाला कार्बॉक्सिलिक ऍसिड आहे, डिपेंडिंग अपॉन द नंबर ऑफ कार्बन ॲटम इन द अल्कोहोल अँड कार्बॉक्सिलिक ऍसिड द स्मेल व्हॅरीज. समटाइम यू विल गेट द स्मेल ऑफ ऍपल, कधी तुम्हाला सफरचंदाचे येईल. समटाइम यू विल गेट द स्मेल ऑफ पाइनएपल. समटाइम यू विल गेट द स्मेल ऑफ बनाना. समटाइम यू विल गेट द स्मेल ऑफ सिट्रस फ्रुट्स, लिंबाचा, संत्रीचा. कसा तसा जर फ्रुटी स्मेल जर यायला लागला, बेरीचा स्मेल यायला लागला, तर समजायचं की ती कोणते कंपाऊंड आहे, इस्टर. लक्षात घ्या, ऑल द फ्रुट्स हॅव द स्मेल ऑफ इस्टर. कुठल्याही फळाला वास त्याच्यातल्या कशामुळे असतो, इस्टरमुळे असतो, हे लक्षात घ्या. मग तुमचा बनानाचा असेल, ऍपलचा असेल, सिट्रसचा असेल, तर सिट्रस लिंबाचा वास कशामुळे येतो, ऑक्टाइल ऍसिटेट नावाच्या ह्या इस्टरमुळे येतो, त्याच्यातल्या असलेल्या इस्टरमुळे. तर अशी वेगवेगळे कंपाऊंड आहेत, वेगवेगळे इस्टर आहेत वेगवेगळ्या फ्रुट्समध्ये. देअरफॉर दे स्मेल डिफरंटली. सो ऑल दीज आर द टेस्ट ऑफ लॅबोरेटरी टेस्ट. लॅबमध्ये आपल्याला एखादा कंपाऊंड कसा ओळखायचा त्याच्याच्या टेस्ट. थँक्यू गाईज.